माऊली सांगतात, माऊली काय सांगतात की म्हणले पंत महाराज एके ठिकाणी सांगतात बघा, सुंदर पदामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे आणि सुंदर आपले विचार मांडलेले आहेत, आपलं ज्ञान प्रगट केलेलं आहे. जीवनाचे गुरुनाम, नामच वेदांत, नामच सिद्धांत, नामच नित्यनेम. श्वासागण म्हणले नाम घ्यायला हवं तर देह पवित्र होतो, देह शुद्ध होतो असं माऊली सांगतात. मग आता आपण म्हणू हे नाम घेण्यासाठी काहीतरी द्यावं लागत असेल, काहीतरी खर्च करावं लागत असेल, पण काय नाही. एका भावगीतामध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. माऊली काय सांगतात पहा. नाही खर्चली केवढी नाही खर्चली कवडे दमडे, नाही वेचिला विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी दा विकत घेतला श्याम. कुणी म्हणे माझा असेल चोरी, कुणा वाटते असे उधारी. कुणी म्हणे माझा असेल चोरी, कुणा वाटते असे उधारी. जन्मभरीच्या श्वासाइतके, जन्मभरीच्या श्वासाइतके मोजला हरिनाम, मोजला हरिनाम. विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला. 24 तासामध्ये 21,000 सासे एवढा आपला श्वास होतो. 24 तासामध्ये हे संत महात्म्यांनी मोजलेलं आहे. मग आयुष्यभराचा किती होतो, आपलं आयुष्य कधी संपणार आहे हे आपल्याला माहिती नाही, पण एवढं तरी कळतं एकदा भगवंताचं नाम घ्यावं. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मुखानं हरी बोलल्यानंतर पुण्याचं गणित करता येणार नाही. नाम एवढं तारक आहे, नामाने कितीक तरले तरुण गेले आणि तरत आहेत. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. बघा म्हणले भूमीपेक्षा 10 पटीनं पाणी आहे, पाण्यापेक्षा 10 पटीनं वारं आहे आणि वाऱ्यापेक्षा 10 पटीनं नव्हे कितीतरी पटीनं काय आहे तर म्हणले आकाश आहे. आणि आकाशाहून मोठं सर्वात श्रेष्ठ गगनाहून मोठं काय आहे तर माझ्या भगवंताचं नाम आहे. आणि म्हणून नामदेवराय सांगतात, पांडुरंगा संसारामध्ये आहेस पण म्हणले परमार्थ थोडा साध्य करावा म्हणतो, पण कसा करावा तर म्हणले भजन कीर्तन करून करावा. कारण हा नरदेह पुन्हा पुन्हा नाही, शेवटची पाळी एक मनुष्य जन्म. चुकली यावर मग फेरा पडे, ह्याच देही करा ओळखी आत्मा राम. संसार संगम लेखोने
एकदाच म्हणले काय करावं तर भगवंताचं नाम घ्यावं म्हणतो. हाताची टाळी आणि मुखानं नाम. सर्वांनी प्रेमानं हाताची टाळी मुखानं नाम. हात वर करायचं आहे. चांगले नाम चांगले चांगले नाम चांगले चांगले नाम चांगले चांगले माझे कंठी राहोले माझे कंठी राहोले नाम चांगले राहोले माझ्या कंठी राहोले कपी कुळा उधारिले कपी कुळा उधारिले कपी कुळा उधारिले कपी कुळा उधारिले मुक्त केले राखत मुक्त केले राखत घोडा केले राखत नाम चांगले चांगले नाम चांगले चांगले